अरे काठी पाडे माहिती काठी तू ढोरांची आहे बाबा. गेलं अरे बघ आधी तब थंय जास्त गॅप वाटतं. चप्पल माझा वेळा तुटला. पण म्हणत काही पांडव काढी ना सकाळीच कोंबडो लवकर आराडलो त्यामुळे ती मग पांडव टाकून गेले. पशार झाले म्हणजे अर्धवट सोडून गेले. टाकून गेले. सकाळी ते कोंबडो आरवाच्या आधी जा म्हणजे एका रात्री एका रात्री केलेला आता. एका रात्री कोंबडो आराडलो ना की त्यांना वाटला दिवस उजाडलो. लवकर कोंबडो आराडलो आणि अर्धवट राहूला सगळं. देऊळ असं म्हणतात. तू पण होतं तेव्हा त्यांच्याबरोबर? हे होत आहे तू. अरे मी नाही तर जमणार तर. माझी झोप सकाळी 4ची. त्याच वाटलं गेले माका ठेवून बाबा हिरो आणि एकदा सांग आम्ही नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता दुपारचे 3:30 वाजता आहेत आणि मी आणि बाबू सड्यावर जायला निघालो आहोत. जरा झोपलेलो आज आणि बाबूने उठवलं, झोप खराब केली. आजचा पहिला व्हिडिओ आहे गावी आल्यानंतरचा, जो वेळेत पब्लिश झाला आहे. नाही तर या आधीचे सर्व व्हिडिओ हे एडिट आणि पब्लिश करेपर्यंत 4 वाजायचे मला. आजचा बरोबर 1:30 वाजता पब्लिश झाला आहे. म्हणून जरा झोपलेलो. तर बापूने हा नवीन प्लॅन केला वर सड्यावर यायचा. आम्ही आता वर सड्यावर जाऊन मी सड्यावर आलो आहोत. आता आम्ही काजू काढायला चाललो आहे. आज काजू जर मिळाले तर काजूचा सांबार असेल संध्याकाळी. कारण गेल्या वेळी आम्ही गेलेलो काढायला खाली, काढून आणली पण फका काढून आणली आणि पुणग्याची बोलणी ऐकाक लागली. तर वाटेत आता पुष्पा भेटलेली आणि तो व्हिडिओ याच्यात नाही, तो वेगळाच अपलोड केला आहे. करणार आहोत आम्ही. स्पेशल व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी, आमच्यासाठी आणि सगळ्यांसाठी. म्हणून तो या व्हिडिओत घेतला नाही, शूट फक्त केला आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. पुष्पाला आम्ही कसा त्रास दिला आहे त्या व्हिडिओत. शेअर करा आणि कमेंट करा. तर बघा, ऊन दुपारचे 3:30 वाजता आहेत आणि खूप ऊन लागतं आहे. आता मग किती वेळ लागत आहे आपल्याला? 2 तास जातील. होय सड्यागाव. होय, काजी काढू. काची काढू का? लागतो 1 तास वर. संध्याकाळी इथेच काढू आम्ही. सकाळी चिला असता तर काढलं असतं लगेच. कारण की ड्रोन वगैरे उडवायचं आहे. जरा सूर्य मावळायला लागला की ड्रोन शॉट चांगले येतील आपल्याला. आता ऊन बघितली म्हणजे माझ्या वेळेस आवाज. आता एवढा उन्हात उडून उपयोग नाही, खूपच ऊन आहे. घाम यायला लागलाय. बाकी रोजचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते कमेंट करून खाली सांगत जा. प्रत्येक कमेंटला रिप्लाय करणं पॉसिबल होत नाही आहे सध्या, कारण आमचं काम ऑफ होतं. कारण की पूनमच्या नावाने पण बऱ्याच कमेंट असतात. त्या पूनमला वेळ मिळत नाही. आम्ही सांगून थकलो, तरी पण ती कधीतरी रात्रीची कमेंट सगळ्यांना रिप्लाय देत असते. तर कोणी राग मानू नका कोणाच्या कमेंटला लवकर रिप्लाय आला नाही तर. पण कमेंट करत राहा तुम्ही. काय चुकत असेल तर ते पण सांगा. तुम्हाला काय खटकत असेल तर ते पण सांगा. तशा व्हिडिओमध्ये आम्हाला सुधारणा करायला मिळतील. बाकी असेच व्हिडिओ सगळे बघत बसा. सध्या सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला मिळतो व्हिडिओला. तर आम्हाला पण करण्याचा उत्साह वाढला आहे आमचा. काही ना काही रोज नवीन करत असतो. आता तुम्हाला ड्रोन शॉट पण बघायला मिळतील वेगवेगळे. कदाचित याच्या आधी तुम्ही बघितले पण असतील. चला तर मग मित्रांनो, बघूया किती काजू मिळत आहेत आज आणि काजूची भाजी होते आहे की नाही. नाहीतर आपल्या बतावण्या तर तुम्हाला सगळ्यांना आवडतातच आहेत. त्या चालूच राहतील. आमचा तोंड बंद राहणार नाही. चला. तर आता चालून जाम थकायला झालं आहे. घामाघूम झालं आहे उन्हामुळे. तहान पण लागली आहे. आपल्या रोजच्या स्पॉटवर पाणी प्यायला आलो. इकडे एक झरा आहे, आधीच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेला.
तर आता तिथे पाणी प्यायला चाललो आहे. पाणी कमी झालं रे या. थंडा थंडगार तू पितो ना. मग बघते खैसून जरूर येईल असं दिसता पहिला मोठा आहे पाणी मग आत्ताच येत नाही. खैसून मी काजी शिपाक पाणी घेऊन जातो कधी मग उन्हाळ्यात. आत्ता म्हणजे आत्ता सो झाली शिपान. मग तू येशी सकाळी शिपाक. किती वाजता? मी बाबा 7-5:30 वाजता येतो. काय तोंड तुझा 5:30 वाजता येता काजी शिपाक. 7:30 रे 5:30 नाही 6:30 म्हणजे 7 वाजता घराकडनं निघलं की येतं. बुरुक बुरुक काय पितं पाणी. ना भारी आहे ना पाणी थंडगार. चल पुणग्याक सांग करू. फोन लावूया नंतर लावू. तू लाव तुझं ऐक तू म्हणजे काय ऐक तुझं ऐकत नाही. आणि 4 गाडी खा. गाडी खालच तर तू का पुण्याला ते काल जेवणाचं सांगल्यानंतर माय जण माका फोन केले. माय जण ते पोराक म्हणता तुम्ही चढवला झाडा आणि माका माशेवरच लावला. डोळ्यांचा हा काय खाव डोरा ही नाचणीत ना सगळी. लोकांनी टाकलेली डोरा इकून. पण ही नाचणी ना सगळी. आजच बघले ना पवारांच्या गोठ्यातला क्षण गेला चोरी. आवळे बघ काय धरले. आवळे ना आवळेत ते ना रे. माका बाबा कळत नाही. आवळे आहे ते असतील ते. आवळेत ते. चल माझ्या लक्षात राहत अरे अरे बघ आधी थंय थंय जास्त गॅप वाटतं. चप्पल माझा मेला चुकला. थांब आता ये हातात कॅमेरा आहे तर आधी बाकी काय नाही. तू पडलंस काय नाही. गडको कोसळत बघ रे गुचू गडको कोसळत गडको कोसळत. तू पडलंस तर लागतं पण गडको कोसळलं तर हिरड खालू बघूया. हत रे हा बाबा हत रे हत. हे बघ चोरलेन होत काय चल. काजी कोणी निलन काढून ह्या मी ना आधी काजी आधी बघायचे चोरल्यान कोणी काढलेले हत की नाही ते कसे कळतात. मी कळत चले बरोबर. ह्या काजी का मापत रे. हे बघ खालच्या काजींपेक्षा हे आधी लावलेले आहेत की काय. हे माप जुने हे ते ह्याच्या पुण्या सांगतात की आम्ही तेव्हाचे सकाळी 3 पण एवढी एवढा छोटासा झाड कसा या शिपलेली आहे ती. ही वेंगुर्ला रे 7 नंबर 4 जास्त नंबर वाढत नाही ते. ही 4 नंबर आहे. जास्त वाढत नाहीत उंची. हे मरतात लवकर. धरले बघ काय करतो चालू झालं तर काढू काही आता अरे आमच्या वगैरे बदलय ना. मागच्या सारखी फकानी लायचं तेच का होती मागा घरातून. खाली बघ गोळा खाली बघ. खाली पडली. हे कशी लवकर धरलं सड्यार असणार आहे ते. खाली असते ना खालची धरत नाही ते. खालची कधी वर असते ना मरण ते धरले. माका राखच राहायचा लागला पुष्पासारख्या. पुष्पा काही एक माणूस ठेवतो लागला. पण या पुष्पा मूवीपेक्षा आपला पुष्पा जास्त फेमस होत असं वाटतं मला. पुष्पा मूवी मारायला देतो. पुष्पा नाव आहे त्या मूवीचा. आमचा पुष्पा भारी आहे. आहे का माहित नाही. तोंडाने स्प्रेट होता. पुष्पाच्या नादात पिशी विसरलं अशी वाटतं. काय पिशी दिले ती का माहित आहे जास्ती काय मिळणार नाही. मी जे दिलेलं ती ना मोठी मी म्हटलं वाईटची दिली वाईट 4 इले घराकडे मारली.
आता मग आता एकदा हात बोलले की आता येऊ झाला त्या दिवसांनी सकाळच्या इकडे खाली बघ खाली काय बघू ह्यात तर खरा काजी कोण इलेलो काय कळत नाही गमता तुका पत्तेरो खाली हिरवो खाली बघ वर पडते बघते काय असलं तर ते निल्यान कोणी काढून तात कळत जोरान पुढे काय ठेवू नको नाही का निलेलं ठेवू अरे काच काय गेली योईलू काच काय आमका कमी दिसता ते हाली इलेलो का होते पत्तेरो पडलो म्हणजे हिल्यानच कोणीतरी पैसा तरी चोर आहे आता देडके तरी देडके होत बोंडा बिंडा पिकली नाही आमच्या बाजूला मग गमतात काय खाली उतरले सांगतील काय गमतच सांबाऱ्यापुरतं गावले ना सांबाऱ्यात काढू कोणी सांबाऱ्याचे काढू आहे मग तू कसले काढलं हा कसले काढलं मी सुके काढलं मी येलोच तू चल काय उपयोग नाही एवढं येऊन अरे तू सांबारा टाकतो माका लोक फोन करतो रे बाबू काजी पाठवून दे बाबू काजी बाबूक काजी होत काय आधी आम्ही पण खालाव नाही भाजी रे म्हणजे तेव्हा आपण केलेलं त्याच्यानंतर खाल्लं नाही पुन्हा आम्ही खाल्लं एकदा पुण्यकडनं आम्ही पुणग्याकडे सारखी बनतं बाबा पुणग्याचं काजीचं मोठं स्टॉक आहे हमारी काजी नाही आहे ना हो बरोबर चांगले हे दोन असे गावणार कशी जास्त लांब भिरकावू नको जातील खायच्या काय हा असे त्या साईड कर अरे खालचून पाडवतोय मी ते टाकली आधी आधी तिका खाली घे काजा खया ही काजी झाडी हलव चल बस झाले सामारासाठी मॉप केलंस जमा कळले ते कितीचा होणार आता माका माहिता म्हणजे सगळे तयार काढलं तयार काढता नाही तयार ते नंतर काढ आता कशा गेलेला आधी कोणत्या सांबाराची काढू दिली लावली म्हणजे हे झालेले सुके कोण नाही तू सांबाराचे कमीच काढलं इब तयार एकदम बॉन्ड बयाचा लाल झालेला हा बघ हय शेवटी माझ्याकडे मग काजी 4 असले तरी झाली पण ते जुन जाऊया ना भात झालंय दोडके आहेत मोडूया की चल ती आता चल टाइमपास करू नको वाजले तू किती तर मित्रांनो आता बऱ्यापैकी काजू जमा केली आहेत गेल्या वेळेसारखं नाही आहेत सगळी फक्का काढलेली यावेळी थोडे काजू आहेत जास्त नाहीत पण आहेत थोडेफार आजच्या पुरता होतील एवढे आहेत आणि मगाशी भाऊ बोलत होता की इथे जवळपास एक पांडवकालीन विहीर आहे थोबी म्हणतात त्याला इकडे एकदा त्याने पावसात मला दाखवलेली पण तेवढं काय मला कळलं नाही पावसात पूर्ण पाणी भरलेलं तिकडे तर आता पाणी थोडं आटलेलं असेल तर ती एकदा बघायची आहे आटलेलं नाही मोपा पाणी बाबा मग कसा कळणार ती पाणी भरपूर आहे त्याच्यात मग कळणार कसा काय कळणार कसा काय बनवलं नाही आता पांडवांनी खाली तर पाणीच आटत नाही तेवढा म्हणण्यासारखे तरी पण आपण जाऊ जर काय काय बघायला मिळतं आहे ते बघू खाली काय नाही काय देवी आणि गावातले सर्व बोलतात की ते पांडवकालीन आहे म्हणून मी बघितलं आहे पण तेवढं काय मला तेवढं कळलं नाही आता पुन्हा बघूया कारण की आता गवत वगैरे नाही आहे तिकडे बऱ्यापैकी व्यवस्थित दिसेल आता 2च दिवस उरलेत 2 दिवसांनी पुन्हा आपली मग काय 2 दिवसांनी पुन्हा मुंबई गाठायची आहे पहिले 2 दिवस येतच ते टाइम आधी होय जेवढी मजा करून घ्यायची तेवढी
घेणार आहे. आता जवळच आहे इथे, तर आपण जाऊया आणि बघूया. 10 मिनिटं लागतील. कोकणात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावात असं काहीतरी पांडवकालीन आहे. आता ते खरंच पांडवांनी बांधलं आहे की ते आपल्याला माहीत नाही, पण बऱ्याच गावांमध्ये असं काहीतरी आहे जिथे असं बोललं जातं की हे पांडवकालीन आहे. पूर्वीची लोक सांगतात ना हो पांडवकालीन म्हणून, खाली देवी वगैरे आहे म्हणून सांगतात. सांगतं. मागच्या वेळी उपसलेले नाही JCP, हां तेव्हा चिखल काढलेलं होतं ते. मग दिसलेलं तेव्हा तू बघितलेलं? मी नाही बघितलं. मग लोकांनी सांगितलेलं नको JCP जा हातात दाखवूया. उपसा काढतो लागा. पण म्हणत काही पांडवकाली ना सकाळीच कोंबडो लवकर आराडलो, त्यामुळे ती मग पांडव टाकून गेले, पशार झाले. म्हणजे अर्धवट सोडून गेले, अर्धवट टाकून गेले. सकाळी ते कोंबडो आरवाच्या आधी जा, हां म्हणजे एका रात्री एका रात्री केलेला आता. हां एका रात्री. कोंबडो आराडलो ना की त्यांका वाटला दिवस उजाडलो. लवकर कोंबडो आराडलो आणि अर्धवट राहूला सगळं. देऊळ असं म्हणतात. तू पण होतं तेव्हा त्यांच्याबरोबर? मी होत आहे. अरे मी नाही तर जमणार तर. माझी झोप सकाळी 4ची. त्याच म्हटलं माका झोप ते गेले माका ठेवून काही. तू बाबा हिरो आणि एकदा सांग आम्ही करा काय हो असं काय नाही ते सांग. जोक सपाट, पण बरं म्हणजे ते गाववाल्यांचं असंच म्हणणं आहे की ते पांडवकालीन आहे म्हणून तुम्हाला दाखवायचं आहे. आणि इथे कोकणात आसपासच्या गावांमध्ये पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पांडवांनी बांधल्यात असं सांगितलं जातं. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा त्या गोष्टी तुम्हाला चॅनलमार्फत दाखवल्या जातील. आमका जमत तसा दाखवतो. अजून एक गुफा आहे इकडे, खूप मूर्तच गावत नाही, पण ती वेळच मिळत नाही तिकडे जायला. वाघबीळ म्हणतात त्याला. ते ह्या गावात ती चालू होती गुफा, दुसऱ्या गावात ओपन होते, पण त्यात पूर्ण कोण गेलं नाही आतापर्यंत एवढं लांबपर्यंत, कारण की आत ऑक्सिजनची कमी आहे. तो प्रत्येक वेळेला गावी येतो तेव्हा आम्ही प्लॅन करतो तिकडे जायचा, पण ते शक्य होत नाही. आज पण तिकडेच जायचं होतं, पण ते कॅन्सल झालं म्हणून इकडे आलो. ह्यात नवीन केले नाही ता ह्या. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्ही एका व्हिडिओत बघितलं असेल. इकडे पूजा होते दरवर्षी. काहीच्या महिन्यात डिसेंबरमध्ये असतात रे. हां देवदिवाळीला असतो मोठा उत्सव इथे. तेव्हा लहान मुलांना वाघ बनवलं जातं. एक व्हिडिओ टाकला आहे मी त्याचा. तर हे गायगोठणचं मंदिर आहे. प्रत्येक गावात असं एक मंदिर असतंच. तर इथे पाया पडून मग आपण पुढे जाऊया. वरत रे पाडव, तू पाडव. लाल असत तर बघ, हिरवी नको माका. काढ काय खया तयार आहे. हिरवी आहे ना ती. हिरवी नको रे. हिरवी नाही ती. उठ दाखवते, उठ बाजू. हां काय ती भयच आज.
अरे तोडलं ती हे हिरवी आहे ती नको चल हिरवी हा नाही इथं काय पिकी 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 पिक्की होई आहे माका दाणक्यानंच पाडणार अरे दांडक्याडा रे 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 आता हे झाड खाली घे असा हा मी पाडतो ते काठी मेले ढोरांची या ढोरा म्हणती काठी बदललंच का टाकून काही हा नाही ना तेवढा पडायचं हा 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 येणार पडणार पडणार अरे काठी पाडे माहिती काठी तू ढोरांची आहे बाबा गेलं काठी का पडत नाही हा नको बाबू काम झालं चल ये पटकन येत येत हा तर मित्रांनो एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर ही एक चिंच भेटली आहे फक्त आणि त्यात बाबूची काठी पण वर राहिली ती काढण्यात आम्हाला 5 मिनटं गेली आणि चिंच एकच मिळाली आहे पिकलेली अशी तर आता बराच वेळ झाला आहे आता आम्ही पुढेच जातो कारण की तुम्हाला ते पांडवकालीन विहीर दाखवायची आहे आणि आता थोड्याच वेळात सूर्य पण मावळेल 5:30 वाजून गेले आहेत 5:45 वाजायला आले आहेत हे चल चल मिळता माका कांद्यावर घ्यायची तर मी काढी बाबूचे प्रयत्न चालू आहेत पण चिंच काय नाही हातात अजून ही एकच आहे लावली बरं ले माका ही गावली लाला आंबट हा किती ते खा हे बघ खा खतरनाक बाबूच्या नाही नशिबात चल 1 तास हवेच घालवलं इली तुझा करा करा आता माका इंटरेस्ट नाही मराठी मग पुणग्याकडे जाऊन तीच काय पायपा तिकट का माझे पायपा चल बाबा नातात लागलोय कोण तुझ्या तू खालास ना माझा पोट भरला तू चिचारे खा मग तुम्ही गावाकडे राहतच रे तुमका तिसरे कधी ना कधी मिळणार रोज येतं सड्यावर सड्या मी चिचे खा बाबा येत नाही रोज मग यायचं आता माझ्यामुळे खाल्लं होय खाल्लं घ्यायला मी पुणग्या ठेवताना बाहेर सुकत घालून गोळे बांधल्यानं पुणग्यात काय मिळतं पुणग्याचं झाड चिचेचा बाबाजी तकडे पाडून गेले तकडे होते त्याच्यातले मी ना पुणग्या ठेवता बाहेर सुकत ना त्याच्यात तो चोरायचं गुपचूप आता पण होत हा मग आता दडून ठेवलं ना तू ते का कळलं सगळं घर बरा चुचू फास्ट चल बाबा खय जाऊचा किती लांब चल मग चल ये फास्ट ये फास्ट एकदम घर राखाशील चढ बसान रावायचा वडाखाली वडाचा झाड मोठा असतं तर मस्त मजा येईल उन्हाळ्यात ढोरा ना पावसात ढोरा बिरा बसतो त्याच्यात ही ना तो बी पाणी मोप जा हा बघ सगळा कोरलेला होता बघ अख्खी उभं काय आता कोरिंग काम
ह्या बुतू खोल आहे इथं कोण नाही रे ऐता नाही ना. ना कसा भाऊ पाठ बीट दाखवलेलं. अरे हा म्हणजे हैसून या पाणी हवं येता. इथून ह्या तकडे तकडे जाता खाली वाळी एक जाता पाणी जा हां ह्यात जा. ह्यो पाटा ह्या बघ सगळा पोरी होता. पाणी बराच रे. आणि म्हणजे मोठं मग हिरव्या पाणी कधी बी येतो कळगा हं? पाणी हिरवे असणार. हा बघ एवढं पाणी येतं बघ आत्ता पाणी आहे. आणि आम्ही काठी नानांनी मी काठी घातलाव ना हं. खाली 20 फूट खाली गेला. 20 फूट हा. चिखला खाली भरपूर. म्हणजे पायरी आहेत की डायरेक्ट खोलच डायरेक्ट हे बघ खाली आहे, बघ खाली आहे. एकच हा. डायरेक्ट खोल. खोल आहे डायरेक्ट. पकडे पायरी असते ते. ही बघ पायरी आहेत काय. ही बघ ही पण पायरी आहे. हं. ही पण पायरी आहे. ही पण पायरी आहे. पकडे काहीतरी हा देवी काहीतरी आहे म्हणून. काय काय त्या कोणात खाली आहे ना पण ती देवी. खाली या देवी सारख्या असा कोरलेला. हं, हं. बराच मोठा पण या पाणी बघ खाली झरे आहेत म्हणजे झरे हे नाही रे. पावसाचं पाणी असतं. ह्या बघ पावसाचा पाणी आहे. ह्या बघ हा या सगळ्या बाजूसून येतात हा. बाजूसून होय. उंच केलेला म्हणजे आतला पाणी येऊ नये म्हणून. हं. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेल पांडवकालीन विहीर आमच्या या गावातली. इथे त्याला थोबी म्हणतात. बऱ्याच दिवसांपासून ऐकत होतो थोबीवर थोबीवर. टोबी का हां याच्या आधी एकदा बघितलेली मी पावसात आणि आता पुन्हा एकदा बघितली आणि ड्रोनने पण शॉट घेतलेत तुम्हाला दाखवायला वरून कशी दिसते ती. आणि आता हे सगळं करता करता 6:15 झाले. खूप वेळ झाला आहे. घरी सगळे वाट बघत असतील आणि खाली वाडीत पण एकदा ड्रोन उडवायचा आहे. साला चुकेंगा गेलं. याचा काय चाललं मग धडपडतच ॲक्टिंग करू कुणी सांगितलेलं आहे मेलस. चला मित्रांनो.